नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण करणार आहोत गवारीच्या शेंगाची सुकी भाजी। सर्वांनाच आवडते आणि खायला पण खूप छान लागते। चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया। त्यासाठी इथे मी पावशेर गवार घेतली आहे। ती मी तोडून व स्वच्छ धुवून घेतलेली आहे। अशा प्रकारे गॅसवर एक कढई ठेवूया। त्यात 2 पळी तेल टाकू। अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं व 7-8 पाने कढीपत्त्याची। ते छान तडतडलं की त्यात आपण 2 कांदे उभे चिरलेले आहेत ते पण टाकू आणि थोडंसं हलवू। नंतर 1 टोमॅटो अशा प्रकारे कट केलाय मी, तो पण त्यात टाकू आणि थोडंसं हलवून घेऊया। कांदा टोमॅटो छान परतला की त्यात आपण अर्धा चमचा हळद, आवडीनुसार लाल तिखट व 1 चमचा लाल बेडगी मिरचीची पावडर कलरसाठी आणि 1 चमचा धना पावडर हे छान मिक्स करून घेऊ। नंतर आपण त्यात गवार टाकू। गवार चांगली मिक्स करून घेऊ। इथे गवार छान मिक्स झालेली आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ हे त्यात मिक्स करूया। नंतर त्यात 1 चमचा गरम मसाला हे पण छान मिक्स करून घेऊ आणि नंतर झाकण ठेवून 10 मिनिटं बारीक गॅसवर शिजण्यासाठी ठेवू। 10 मिनिटं झालेली आहेत। अर्धी वाटी भाजलेले शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे, ते पण आपण त्यात टाकू आणि चांगलं मिक्स करून घेऊ। त्यानंतर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजून देऊ। अशा प्रकारे 2 मिनिटं झालेली आहेत। आपली भाजी खूप छान शिजलेली आहे, बघू शकता। त्याच्यावर आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू, म्हणजे भाजी खूप छान दिसते आणि खायला पण खूप छान लागते। चला मग आता डिशमध्ये सर्व करूया। तुम्ही पण अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। धन्यवाद।